रात्री 12:30 1:30 सुमार रात्री वारं घरात ओढ पडलं. माझा एक चेडो एक्सपर्टाने आणि दोघं आमची घरातली फॅमिली जाऊन इंजर्ड झाले. आणि ते आम्ही पहिली पंचायतीत दिली कंप्लेंटनी. ते आमचे ते काय ॲक्शन घेऊन नाही आले. तुम्ही आता कितले दिसाले हे करताले मामलेदारान बीन सांगलेले चांगले म्हणतात ते. मग काय ॲक्शन घेतलं? ॲक्शन काहीच नाही. चेड्याक किती वर्सां? चेड्या 10 वर्ष. ते वेताळ देवस्थान आहा त्याच्या फाटल्यान एक आमचो वड आसता. त्या वडाचे झाडाचे दुसरो एक भाग म्हणून तिथे कोसळून ते सुनील येवडकर म्हणजे त्याच्या घराचेर पडला आणि तेजो धाकटो 10 वर्साचो चेडो एक्सपायर जाल्लो. आता ती मदत आम्ही पंचायतीतर्फे आम्ही करतले. त्या वेळार आता मामलेदार येवन गेलो. तलाटीक आमी रिपोर्ट केल्लो आसा. रेव्हेन्यू मिनिस्टर येवपाचो आसा. ते येतालो वाट पळयता. सगळे आता तसे आमचे गांवकारची मंडळी सगळे आमचे हांगासर हजर आसा सगळे. आणि ते हेल्प पंचायतींच्या पंचायतीतर्फे हेल्प आम्ही जाता तितलो करतले.